धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात ज्वारीच्या बोगस बियाणाची विक्री करण्यात आली होती. या दोन्ही जिल्ह्यात पेरणी झालेल्या जवळपास 5,000 हेक्टर क्षेत्रावर ज्वारीचं कोणतंही उत्पन्न आलेलं नाही. या प्रकरणी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी आदेश देऊनही बोगस बियाणं विक्रेत्या कंपन्यांवर अजूनही गुन्हे दाखल झालेले नाहीत. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बोगस बियाणाची विक्री झाल्यानंतर नंदुरबार जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात संबंधित कंपन्यांविरोधात तक्रार अर्ज दिला. त्याला 5 दिवस लोटूनही नंदुरबार पोलिसांनी अजूनही या कंपन्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला नाही. धुळे जिल्ह्यात कापसाच्या बियाण्याबाबतही शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे, मात्र कृषी विभागाकडून त्याची दखलही घेतली गेलेली नाही. कंपनीच्या बियाण्याची टेस्टिंग करण्यासाठी आम्ही वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केला, परंतु त्यांनी फारसा प्रतिसाद न दिल्याकारणाने या संबंधित कंपन्यांच्या बाबत आम्ही शहर पोलीस स्टेशन नंदुरबार यांच्याकडे देखील तक्रार दाखल केलेली आहे. संबंधितांना हे कुठलेही कागदपत्र आणि कुठलेही टेस्टिंगसाठी उपलब्ध न केल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे तक्रार सादर केलेली आहे. या प्रकरणी नंदुरबार पोलिसांनी कायदेविषयक सल्ला आणि हद्दीचा मुद्दा अशा प्रकारची हास्यास्पद कारणं पुढे केली आहेत. सीड्स रूल अमेंडमेंट 1974 रूल 23A नुसार सीड्स निरीक्षक यांनी 29 एप्रिल 1975 नोटिफिकेशननुसार कारवाई करणे आवश्यक आहे. सदर कारवाईची पूर्तता झाल्यानंतर FIR नोंदवण्याबाबतचा अभिप्राय देता येईल. बोगस बियाणे विक्रेत्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी शेतकरी करत आहेत. प्रशांत परदेशी, झी मीडिया, नंदुरबार.